आज वाचनात आलेली छान कविता आपल्या समोर सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे दुःखाच्या घरी जमली होती पार्टी. कवितेचे कवी मात्र अज्ञान, या कवितेचे सारे श्रेय त्यांना. दुःखाच्या घरी एकदा जमली होती पार्टी. दुःखाच्या घरी एकदा जमली होती पार्टी, खाऊन पिऊन अगदी मस्त होती कार्टी. दुःख म्हणाले दोस्तांनो बिलकुल लाजू नका. दुःख म्हणाले दोस्तांनो बिलकुल लाजू नका. इतके दिवस छळलं म्हणून राग मानू नका. मनात खूप साठलं आहे काही सुचत नाही. मनात खूप साठलं आहे काही सुचत नाही. माझी स्टोरी सांगितल्याशिवाय आता राहत नाही. मी आणि सुख दोघे जुळे भाऊ होतो. मी आणि सुख दोघे जुळे भाऊ होतो. 5 वर्षाचे होतो तेव्हा जत्रेत गेलो होतो. गर्दी अशी जमली नि गोंधळ असा उठला. गर्दी अशी जमली नि गोंधळ असा उठला. माणसाच्या त्या गर्दीमध्ये सुखाचा हात सुटला. तेव्हापासून फिरतोय शोधत दुनियेच्या जत्रेत. तेव्हापासून फिरतोय शोधत दुनियेच्या जत्रेत. दिसतोय का सुख माझा कोणाच्याही नजरेत. सुखाबरोबरचे लहानपणीचे क्षण त्याला स्मरले. सुखाबरोबरचे लहानपणीचे क्षण त्याला स्मरले. आणि सुखाच्या आठवणीने दुःख ढसाढसा रडले. नशा सगळ्यांची उतरली दुःखाकडे पाहून. नशा सगळ्यांची उतरली दुःखाकडे पाहून. दुःखालाही सुख मिळावे वाटले राहून राहून. सुखाच्या शोधामध्ये आता मी सुद्धा फिरतोय. सुखाच्या शोधामध्ये आता मी सुद्धा फिरतोय. दुःखाला शांत करायचा खूप प्रयत्न करतोय. जीवनाच्या रथाचे आहेत सुख दुःख सारथी. जीवनाच्या रथाचे आहेत सुख दुःख सारथी. सुख मिळाले तर दुःखाच्या घरी मीच देईल पार्टी. सुख मिळाले तर दुःखाच्या घरी मीच देईल पार्टी. सुख मिळाले तर दुःखाच्या घरी मीच देईल पार्टी.